नमस्कार, पूजाच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे तवा टोस्ट सँडविच. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया टोस्ट सँडविचसाठी लागणारं साहित्य. बटाटे 4 उकडवून घेतले, त्यानंतर एक कांदा बारीक चिरून, टोमॅटो एक बारीक चिरून घ्यायचं आहे, शिमला मिरची पण बारीक चिरून घेतले, मीठ चवीनुसार, हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट, बटर, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कढीपत्त्याची पानं आहेत, कोथिंबीर, ब्रेड आणि स्लाइस चीज. सर्वप्रथम आपल्याला ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे. बटर व्यवस्थित लावायचे चारी ब्रेडला. नंतर त्याच्यावरती ग्रीन चटणी लावायची. चारी ब्रेडला आपण ग्रीन चटणी लावून घेऊया. त्यानंतर आपण ही भाजी केलेली आहे बटाट्याची मिक्स भाजी, ती त्याच्यावरती स्प्रेड करून घ्यायचे पूर्ण चारी ब्रेडवरती.
नंतर आपण त्या भाज्यांवरती ब्रेडचे स्लाइस ठेवायचे. मी इथे स्लाइसचीच वापरते. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही प्रोसेसची सुद्धा वापरू शकता. नंतर मग त्याच्यावरती ब्रेड, आपला दुसरा ब्रेड ठेवून तव्यावरती आपण हे टोस्ट करून घेणार आहोत.